प्राणी संग्रहालयात क्रिकेट प्रस्तुत करते बुक बॉक्स. आरवीला प्राणी संग्रहालयात फिरता फिरता काही विचित्र असे आवाज ऐकू येतात. तो उत्सुकतेने वर बघतो तेव्हा त्याला काही माकडं रेडिओ ऐकताना दिसतात. आश्चर्याने न राहून तो माकडांजवळ जातो आणि विचारतो, तुम्ही खरंच क्रिकेट कॉमेंट्री ऐकताय का? हो मूर्ख मुला, तुला माहित नाही वाटतं? सगळ्या प्राण्यांना क्रिकेट आवडतं ते. माकडं खी खी करत म्हणतात. उत्साहाने आरवी त्याचा चेंडू हवेत उंच उडवतो. एक हत्ती तो चेंडू झेलतो. आम्ही खूप रन्स काढू शकतो आणि खूप विकेट्स घेऊ. श्रीलंकाच जिंकणार, असं म्हणत हत्ती जोरात चित्कारतो. एक रॉयल बेंगॉल टायगर कुंपणावरून झेप घेतो आणि झडप घालून हत्तीकडून चेंडू हिसकावून घेतो. तो आपल्या पंजाने जोरात चेंडू मारतो आणि चेंडू आकाशात उंच उडवतो. शक्यच नाही, आमच्या दमदार फलंदाजी समोर कोणी टिकूच नाही शकत. भारतच जिंकेल नक्की. वाघ जोरात गुरकावतो. सिंह पटपट पिरॅमिड बनवत आणि चेंडू पकडत, आमच्यासारखं टीमवर्क आणखी कोणाचंच नाही. इंग्लंडचाच विजय होणार. सिंह गर्जना करतात. तेव्हा काही किवीज सिंहांच्या पंजाखालची जमीन खोदतात आणि त्यामुळे सिंहांचा पिरॅमिड कोसळतो. आम्ही पण काही कमी नाही आहोत. नक्की न्यूझीलंडच जिंकणार, किवी चिवचिव करतात. त्यानंतर डोंगरी बकरे येतात. आमच्या गोलंदाजाचा स्पिन आणि त्यांच्या वेगापुढे कोणीच टिकू शकणार नाही. आम्ही सगळ्या विकेट्स घेऊ आणि कपही घेऊ. पाकिस्तानच जिंकणार, असं म्हणत बकरे मे मे करतात. नाही, कप तर आमचाच आहे. आम्ही झटपट धावून पटपट रन्स बनवू आणि कप घेऊन पसार होऊ. साऊथ आफ्रिकाच जिंकणार, हरणं उत्साहाने म्हणतात. या सगळ्या गोंधळामुळे कांगारूंना जाग येते. एक लांब आणि उंच उडी मारली की झालं. आम्ही कप जवळ पोहोचून कप आमच्या हातात घेतो की नाही बघा. ऑस्ट्रेलियाच जिंकणार दोस्तांनो, हसू दाबत कांगारू म्हणतात. सगळे प्राणी आरवी भोवती गोळा होतात. मग सांग बरं, तू कोणत्या टीमला सपोर्ट करणार ते? तुला काय वाटतं, कोण जिंकेल आरवी? प्राणी विचारतात. पण आरवी काही ठरवणार इतक्यात. उठ आरवी, चल उठ. आमच्याकडे तुझ्यासाठी एक सरप्राईज आहे. जांभई देत आरवी उठतो तेव्हा त्याला त्याचे आई बाबा त्याच्याकडे बघून हसताना दिसतात आणि नंतर त्याला ते जादुई शब्द ऐकू येतात. आरवी, आम्ही क्रिकेट वर्ल्ड कप फायनलची तिकीट्स आणली आहेत. मग तुम्हाला काय वाटतं, कोणती टीम जिंकेल? बरं का, या व्हिडिओला पसंत करायला आणि त्यासोबत सामायिक करायला विसरू नका आणि खालील बाजूस आपले मत नक्की नोंदवा.